जाम मोठे आता हे बघा, खेकडे आहे, मांदळी आहे, बांगडे आहेत. मला भीती वाटते. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त क्रेझी फूडी रंजिता. मी आता आली आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर म्हटलं की मटण, तांबडा पांढरा रस्सा यासाठी फेमस आहे. पण मी आता आहे कोल्हापूरच्या स्वच्छ आणि सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये. मंडळी, जर तुम्ही मासे खात नसतील किंवा नॉनव्हेज खात नसतील तर यामधले काही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतील. तर चला कोल्हापूरचं फिश मार्केट फिरूया. चला मंडळी, वाट कसली बघताय. मार्केटमध्ये एंट्री करायच्या अगोदरच इथे भाऊ बसलेले आहेत, ते खेकडे विकतायत. कोणते आहेत हे खेकडे दादा? हे नदीत आहेत. हे 300 रुपये वाटा. 300 रुपये वाटा? हो. आणि किती पीस येतात 300 रुपयामध्ये? 300 रुपयाला 7 येते. मला भीती वाटते. चावलं पिवलं तर चाललं माझं. अच्छा, मोठे मोठे जे आहेत ते पिशवीत ठेवलेत असा? हे बघा किती मोठे आहेत ते. असे एक नंबर. कसे धरून ठेवतात दादा? हे कितीला आहेत? हे 320 रुपयाला. हे 320 रुपयाला का मोठे? त्याच्यामध्ये किती पीस आहेत मोठ्यामध्ये? 6 येणार 6 पीस. चला मंडळी आतमध्ये जाऊया. इकडचा जो ऍड्रेस आहे ना तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. चला बघा, इथे सुरुवातीला आहे चिकन आणि इथे ताई मासे विकतात. ताई, हा कोणता मासा? वाम. वाम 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 मासा. वाम आणि ही तिलापी. चिलापी ही नदीतली ना? हो. आणि बारकी? आणि बारकी 400 रुपये जुडे बारकी. आणि मोठी? 1000 रुपये. आणि चिलापी? 100 रुपये किलो. अच्छा, 100 रुपये किलो. असं हा आहे चिलापी मासा आणि ही आहे वाम. हे कसे दिले मोठे चिलापी? 150 रुपये किलो. अच्छा, 150 रुपये किलो. असं मोठे चिलापी 150 रुपये किलो आणि छोटे चिलापी 100 रुपये किलो. चला पुढे जाऊया. आणि इथे पहिलंच दुकान आहे थोडके फिश सेंटर. चला दादाशीच बोलूया आपण. दादा, कुठला मासा आहे? कटला आहे. कटला? अच्छा, कटला. कटला आहे? डॅमचा आहे. डॅमचा? हा डॅमचा. हे तुलसी डॅमचा आहे. तुलसी डॅमचा कटला. दादा, तुमचं नाव? छोट्या. छोट्या. अच्छा, त्याची किमती सांगा ना मला. आणि कोणता मासा कुठला आहे? हा रहू आहे, 160 रुपये किलो आहे. तो पंकज आहे, 140 रुपये किलो. पंकज दा? हा पंकज म्हणतात त्याला. असं? हा हा कटला आहे. हा 200 रुपये किलो आहे. यातला कटिंग म्हणला असतं ना 400 रुपये किलो असतो. अच्छा, असा हा मोठा असला? हा मोठा. ओके. हा मरला आहे. मरळ? हा. सोडू? हा सोडा. ओ हा असा धरायचा आहे. मोठा पकडायचा? मोठा पकडू का? ये बाळा, ये बाबो जो मोठा आहे. जो मोठा आहे. किती किलो आहे हा? 15 किलोचा मासा आहे. 15 किलोचा समुद्राचे मासे काय सगळे? अच्छा, ती नदीची. हा कोणता दादा मासा? कोकर. कोकर? अच्छा, हा कोकर मासा. चंद्ररूप म्हणतात तिला. काय? चंद्ररूप म्हणतात. चंद्ररूप आरसी म्हणतात. हवाय का? एकदम ताजे आहेत मासे. एकदम ताजे असतात ना इथं मासे? सगळे आज. अच्छा, आज आलेले आहेत. कुठून येतात ते सगळे? रत्नागिरी. रत्नागिरीवरून येतात असं मासे सगळे? मासे सगळे रत्नागिरीचे आहेत बरं का. हे बघा एकदम ताजे मासे आहेत. आणि काय किंमत आहे माशांची इकडे? हे असते 400 रुपये किलो. 400 रुपये? असं. आणि कोळंबी कशी दिली? कोळंबी 300 रुपये किलो. किलो. आणि बांगडा? बांगडा 240. 240 बांगडे बघा किती ताजे आहेत एकदम. ताजे आहेत बांगडे. अच्छा, हे नदीचं आहे का? कटला. कटला मासा. कटला. भारी. दादा, काय किंमत आहे? 100 रुपये पाव. 400 रुपये किलो. हा 100 रुपये पाव. 400 रुपये किलो. आणि ही कोणती आहे? झिंगा आहे. नदीचा झिंगा? हा. आणि याची काय किंमत? 1600 रुपये किलो. वजनाला हलका असत त्याच्यामुळे 1600 रुपये. 1600 रुपये किलो. हे किलोभर होईल सगळं. इकडची 700 रुपये किलो. अच्छा, 700 रुपये किलो. आणि बोंबील कसे दिले भाव दादा? बोंबील 200 रुपये पाव. हे आहे 200 रुपये पाव.
हे 600 रुपये किलो, 600 रुपये किलो कोलमा, 400 रुपये किलो, 400 दांडी चिकन 400, बांगडा नाही 30 रुपये नाही 30, 20 रुपये 30 रुपये, खारा मासा 500 रुपये किलो, 500 रुपये, 500 कधी झिंगा 700 रुपये किलो, अच्छा झिंगा 700 रुपये किलो, आणि हे बघा इथे मांदेळी पण आहे 200 रुपये किलो, इथे पण सुकी मच्छी आहे बघा, इथे आहे चिकन सेंटर, इथं पण चिकन आहे, इथं बी चिकन आहे, इथं बी चिकनच आहे. आमचं नाव कयूम आमिर खाटिक, आमच्याकडे मुंडी राहत्या, भेजा राहतोय, पाय राहतात, हे सगळं मिळतं, वरडी पोपीस हे सगळं मिळणार, हे रक्ती, हो रक्ती पण, हे मुंडी 5 शाला आहे, वरडी पोपीस 2 शाला आहे, 4 पाय 2 शाला आहेत, हा शेपेळी भेजा 100 रुपयाला एक असतो, हो रक्ती 50 रुपये मांडा असतो, हे अशी वजडी असते, वजडी आहे, पोपीस आहे, हा वेगळं वेगळं पार्ट असतं, 200 रुपये पाय सोपला एक नंबर असतात, मुंडी पांढरासा पायाचा पांढरासा बी हॉटेलात बनवतात, हा एक नंबर पायाचा पांढरासा होतो, तब्येतला एक नंबर असतो, मुंडीचे आम्ही एक नंबर व्यापारी इथं कोल्हापुरात आहो, होलसेल मुंडी आम्ही रोजच्या 50 मुंडी हॉटेलला जातात, आमच्या मुंडी मुंडी आमच्या दिवसाला 100-125 मुंडी होता, हे आपले दुकान थोडके, हा समुद्राचे पूर्ण मासे मिळतात इकडं, हे बुंबील आहे, हे बुंबील 300 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो, हे शेतके, शेतके खाडीचे असतात, हे 400 रुपये किलो आहे, हे कोकारी आहे, हे 300 रुपये किलो आहे, हां ती मोठी होती, हे लहानमध्ये, हे लहानमध्ये, आणि हे तांबुशी म्हणतात तिला, तांबुशी हे 400 रुपये किलो आहे, हो हे काटेवाले राहते, कांटे म्हणतात तिला, कांटे, हां छोटे काटेवाले असतात, ते 100, हां हां कोळंबी, हे कोळंबी 400 रुपये, हे 160 रुपये किलो आहे, ठीक आहे, हे फ्रॉन्स आहेत मिडियममध्ये, मिडियममध्ये ते, हां हे 460 वाले, हे टुना आहे, टुना, टुना, हां गेदर, गेदर म्हणा, हां दिसायला सुरमेसारखंच असते, हिला टुना म्हणायचं, हे 200 रुपये के जी आहे, हे फ्रॉन्समध्ये दुसरी व्हरायटीमध्ये आहे, हे 300 नाही, ही पण समुद्राचीच आहे, हे सुरमई आहे, सोडू काय, आडवी का आडवी, किती किलो, हे 1100 रुपये किलो आहे, हे 5 किलोची राहील, राणी मासा मी लहान होते तेव्हा पाहिले होते, एवढे छोटे छोटे होते, त्याच्यानंतर हे 300 रुपये किलो, हो हे रेड कलर मध्ये असतं, आणि बिग पॉपलेट आहे, शुभ्र आहे, हो 1400 रुपये किलो, 1400 रुपये किलो, किलो मोठा आहे की, बघा एकदम भारी आहे, हलवा आहे, बांगडे भरपूर आहेत, बघा बांगडे कसे तरी, बांगडे बांगडे 240, 240 रुपये एकदम पातळ पातळ, आणि इथं परफेक्शन किती आहे कटिंगमध्ये, एकदम बरोबर कटिंग केले जात आहेत, किती फास्ट फास्ट कट करतात बघा, इथे बांगडे कट करतात दादा, थोडीचा डोका जोडाशीच नाही, हा 2 त्यांना
इथे मोठी मोठी सगळे मासे आहेत, या बघूया मध्ये जाऊन जरा या। इथे पण आहे घुटणे फिश सेंटर, हे सगळं घुटण्यांचं का दादा? कोणती कोणता मासा आहे जरा सांगा ना। हा हा पालू आहे, हे तारली आहे, हे बांगडे आहे, हलवा आहे। आणि इथे कटिंगचं इथे असतं का म्हणजे कटिंगला वरती चालू इथे वेट करून इथे? दादा मी ऐकलं की इकडे कोल्हापुरामध्ये प्रत्येक माशांची नावं ही वेगळी आहे। होय होय, कोकणात कसं सुरमईला कोकणात इस्वण म्हणतात आणि इथं कोल्हापुरात सुरमई म्हणतात, सरंगा कोकणात म्हणतात, इथं हलवा मान असं म्हटलं जातं। कोळंबी साफ करताय, कसे किलो आहे कोळंबी? कोळंबी आता दोन तीन नमुन्याची आहे, 400 रुपयेवाले आहे, 600 रुपयेवाले आहे, 800 रुपयेवाले आहेत, टायगर प्रॉन्स 1200 रुपये रेट आहे। आमचे आता वाढवडल्यापासून आहेत, आमची तिसरी पिढी या धंद्यात आहे आता। सागर प्रकाश घोटणे आणि दादाजी तिसरी पिढी, तिसरी पिढी या धंद्यामध्ये आहे आता। हे बघा इथे कटिंग चालू आहे, हे कोणत्या माशाची आपली? हे बांगडा माशाची कटिंग चालू आहे। माशाचे रेट जागेवर वाढल्यामुळे, माशाचे रेट वाढल्यामुळे गिरायकांची आवक पण जराशी कमी आहे रेट वाढल्यामुळे। सकाळी आम्ही रत्नागिरी देवगड मालवणहून मासे आणतो आम्ही, नाही आदल्या दिवशी रात्री आम्हाला जावं लागते। तर रविवारची जर मासे पाहिजे तर आम्हाला शुक्रवारी रात्रीच जाऊन शनिवारीची सकाळी खरेदी करून संध्याकाळची खरेदी करून इथं रविवारी पहाटे आम्हाला इथे यावं लागतं। जेवढे मासे कोकणातल्या लोकांनी फ्रेश खायला मिळणार नाहीत तेवढे आमच्या कोल्हापूरच्या लोकांनी 3 तासात इथे आम्ही मासे आणून द्यायचे म्हणजे ते देऊ शकतो। मासे मार्केट म्हटलं, मच्छी मार्केट म्हटल्यानंतर खूपच गिचमीड वगैरे गर्दी सगळी असते आणि आपल्याला लई कंटाळा येतो, पण इथे बघा किती व्यवस्थित सगळं सुटसुटीत ठेवले आहेत मासे, व्यवस्थित मांडणी केली आहे माशांची। आणि मी आता इथनं मधून जाते, हे बघा खेकडे आहे, मांदळी आहे, बांगडे आहेत, आणि इथे मला दादांनाच विचारावी लागेल। दादा ही कोणता मासा हा? तारली, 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 सुळे, सुळे, सुरमई, सुरमई, हे झिंगे, कोळंबी, आणि ही ही हे पापलेट मोठा, आणि ही बघा इथे कोळंबी मोठी मोठी आहे। हे दादा जरा दाखव, हे बघ, हे बघ किती मोठी मोठी कोळंबी आहे अशी, हे बघा एक अपे, हे शेतके, शेतके हा रवस, हे पापलेट, हो पापलेट, पापलेट आहे, कोळंबीच आहे, साईज प्रमाणे लावून ठेवले आहे असा। आणि इथे मागे जी आहे ती कटिंग चालू आहे, ती मी तुम्हाला दाखवते, इकडे आणि एकदम पातळ पातळ असे स्लाइस कट करतात सुरमईचे दादा। ही पण एक टेक्निक आहे, एवढे पातळ स्लाइस कट करायची। आणि बघा हे बघा दादानी पण एक अजून मोठी सुरमई घेतलेली आहे। दादा किती किलोची असेल ही सुरमई? 5 किलोची। सुरमई कशी? 1200-1400 रुपये किलो कटिंग, 600 रुपये किलो। अच्छा अख्खी 600? हां कटिंग 1400, ही आहे 600 रुपये, कटिंग तुम्ही असं 30 बघितलं की नाही, ती 1400 स्वस्त पडते असं वेस्टेज येते मॅडम, धान बीन सगळे येते, त्याला वेस्टेज वेस्टेज काहीच नाही, किलोला किलो मासा। आणि ते गर्दी पहा, वा फुलन गर्दी आहे इथे पण मासे विकताय। घोडगे फिश मर्चंट आणि प्रतीक गणपतराव घोटणे फिश मर्चंट इथे पण बघा, आणि किती व्यवस्थित लावून ठेवले सगळे मासे। हे दादा हे बघा इथे बोंबील आहे, हां बोंबील, कोळंबी, मांदेळी, बांगडा,
सुरमई किंग फिश एक्सपोर्टला नाव सर शेरफ एक्सपोर्ट शेरफिश म्हणतात आणि याला इंडियनमध्ये सुरमई सुरमई आणि हा इंडियन सॉल्मन इंडियन सॉल्मन अच्छा इंडियन सॉल्मन गोवा चणक मुंबईचा जिताडा मुंबईचा जिताडा आणि गोव्याचा चणक गोव्याला चणक मुंबईला गोव्याला चणक म्हणतात मुंबईला जिताडा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काने म्हणतात काने काने प्रत्येक गावात वेगळं कारवारला कुटेगिरी कारवारला कुटेगिरी हो अजूनही नाव आहे याला बंगालीमध्ये बेटकी म्हणतात बेटकी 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 बरीच माहिती आहे दादा तुम्हाला माशांची 50 वर्ष तिसरी पिढी अच्छा तुमची तिसरी पिढी आहे इथं नाव काय दादा तुमचं प्रदीप गणपतराव घोटणे विषय का माझ्या माझ्या याचं कोणी नाही माहिती मिळू शकणार नाही मार्केटमध्ये आणि आम्ही गिरायकाला आवर्जून सांगतोय सागरी मासे आवश्यक खा विदाऊट मिक्सिंग विदाऊट ओरिजिनल आहे त्याच्यात सगळ्या माझ्या मिस मिलावट आलेल्या आहे पण सागरी माशात मिलावट काही नाही कधी म्हणाल अगदी खरं म्हणाला सागरी माशांमध्ये काहीच मिलावट नसते बरं का आवश्यक हात चांगले असतात तब्येतीला म्हणून आम्ही खातो म्हणून आम्ही रोज खातो मंगळवार गुरुवार सोडलं तर आम्ही रोज मासे खातो म्हणून सागरी मासे कधी पोचतील आणि कधी रिएक्शन येते समुद्राच्या माशाची जे मच्छी बाजार असतो तिकडे विशिष्ट वास येतो लोक उभेही नाही राहणार पण इकडे मी आल्यानंतर पाहिलं की तो वास नाही येत आहे स्वच्छता भयंकर सकाळी दिवसातून तीन वेळा वॉशिंग होते महाराष्ट्रात कोल्हापूर मार्केट सगळं स्वच्छ नाही भेटत काय म्हणतात हो ठामपणे सांगू शकतो एक नंबर कोल्हापुरातलं सगळ्यात मोठं फिश मार्केट म्हणजे हे त्यात सगळ्यात स्वच्छ मार्केट म्हणजे दादांचं असं म्हणणं आहे की ऑल महाराष्ट्रामध्ये जर कोणतं फिश मार्केट स्वच्छ असेल तर ते हे आहे तुमच्यापैकी जर कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद इथे खाऱ्या पाण्याचे मासे इथे गोड्या पाण्याचे मासे इथे बघा इथे सगळे गोड्या पाण्याचे मासे आहेत ते विकताय पूर्ण लाईन इथे गोड्या पाण्याचे मासे विकताय फिश मार्केट फिरून झालेले आता तिथे काय ते बघते मी चला मंडळी फिश मार्केट मध्येच इथे आहे हे मटण मार्केट हा तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा चला आता मी निघते आणि तुमच्यापैकी जर कोणाला मासे घ्यायचे असतील तर इथे येऊन तुम्ही नक्की घेऊ शकता इकडचा जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मंडळी तर चला असेच व्हिडिओ पाहत राहा मस्त राहा स्वस्त राहा अँड ऑलवेज बी स्माइलिंग अँड बाय बाय चला निघतो आम्ही लाईव्ह वाढलं इथं चला